नमस्कार, सुमुख क्रिएटिव्ह टेकमध्ये मी नंदू फणसेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय। आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत ही मागे बघताय तुम्ही बबल उडवायची मशीन बनवली आपण। भरपूर व्हिडिओ आहेत पण हा थोडा हटके आहे, सोपा आहे, तुम्ही घरी पण बनवू शकता। तर नक्की व्हिडिओ पहा हा, आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे। तर जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओकडे वळूया। ही छोटी डीसी गियर मोटर आहे, साधारण 1.5 व्होल्ट ते 9 व्होल्ट पर्यंत ही चालते। ही मी ऑनलाईन ऑर्डर केलेली। ही जर अवेलेबल होत नसेल तर सेलवरचे जे गाड्या असतात त्यात आपल्याला ही मिळून जाईल। हा प्लाऊडचा पीस आहे, साधारण 30 सेंटीमीटर बाय 12 सेंटीमीटर। ह्याच्याऐवजी आपण प्लॅस्टिकची डिश वेस्टेज काही पण वापरू शकता, आणि ह्या प्लॅस्टिकच्या बॉटल आहेत। आता आपण काय करणार आहोत, एक जाड खिळा घेतलाय आपण, पकडून आपण तो गरम करणार आहोत मेणबत्तीवर, आणि जे ते झाकण आपण कडा कट केली आहे त्याला आपण होल्ड करून घेणार आहोत। हे होल जेवढे मोठे होतील, साधारण 1 सेंटीमीटरचा तरी हा होल हवा, तरच ते बबल व्यवस्थित उडतील। लहान होल होता नाही। ही गियर मोटर आपल्याला जर अवेलेबल होत नसेल तर जे रिमोटवरच्या गाड्या असतात खेळण्यातल्या त्यातली पण तुम्ही ही वापरू शकता।
तसंच आपण याला 1.5 व्होल्ट देणार आहोत. ही साधारण 9 व्होल्टपर्यंत चालते. 1.5 व्होल्ट अशासाठी देणार आहोत की ती जरा स्लो फिरेल आणि आपलं काम बबल उडवायचं मस्त होईल. Storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. हे आपण ग्लूगनने चिटकवतो. हे अशासाठी चिटकवतो की ह्याच्यावर आपण मोटर फिट करणार आहोत. तसंच आपण बेससाठी जो प्लाऊड वापरलाय तो माझ्याजवळ वेस्टेज होता म्हणून मी प्लाऊड वापरला. तुमच्याजवळ जर वेस्टेज काही पण असेल, सिमेंट सीटचा तुकडा किंवा वेस्टेज प्लॅस्टिकची डिश वगैरे पण आपण वापरू शकता. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go.
साधारण अर्धा लिटरच्या बॉटलमध्ये आपण एवढंसं ते लिक्विड भरलं आहे आणि बाकी आपण याच्यात पाणी भरणार आहोत. हे आता बनवून आपलं कंप्लीट झालेलं आहे. आपल्याला फक्त आता काय करायचं, हा स्विच ऑन करायचा आहे आणि ह्याच्या मागे आपल्याला टेबल फॅन असा ठेवायचा आहे की या होलमधून टेबल फॅनचा वारा निघेल. श्री गणेश. नमस्कार. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. ही जी मोटर आपण वापरलेली या व्हिडिओत ही ऑनलाईन मिळते. गिअर मोटर DC मोटर म्हणून आहे, 99 रुपयाला आहे. किंवा ही न वापरता तुम्ही रिमोटची गाडीतली म्हणजे खेळण्याची जी गाडी असते त्यातली पण मोटर वापरू शकता. एकदम लो बजेट आपण हे दाखवलं आहे सगळं. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन जुगाडू व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. काळजी घ्या.